नमस्कार. आज पाहणार आहोत आपण साच्यावर 2 कलरचा गोंडा कसा तयार करायचा. असा हा साचा भेटतो. एका साईडने हे डॉट आहेत आणि एका साईडने प्लेन आहे. हे धरायचे या पद्धतीने. डॉट आणि जे प्लेन आहे ती बाजू एकत्र धरायची आहे. जो कलर आपल्याला कमी पाहिजे आहे गोंड्यामध्ये तो सुरुवातीला घ्यायचा आहे. इथून सुरुवात करायची आणि याला गुंडाळत जायचं आहे या पद्धतीने. असं राऊंड मारत यायचं आहे. आता हा 2 नंबरचा गुंडा आहे. याच्यात साचे लहान मोठे असतात. जनरली ही 2 नंबरची साईज वापरली जाते तोरणासाठी गोंड तयार करायला. असा पूर्ण राऊंड मारायचा आहे. हा एक राऊंड झाला आणि त्याच्यावरच पुन्हा हा आपण दुसरा राऊंड मारायचा आहे. हा आपला दुसरा राऊंड इथे संपला. इथे लोकर कट करायचे आहे. आता त्याच्यावरच आपल्याला जे दुसरं लोकरीचं कॉम्बिनेशन असेल कलरचं ते घ्यायचं आहे. आता हे 2 राऊंड झाले आपले. त्याच पद्धतीने आता मी गुलाबी कलरच्या लोकरीने 2 राऊंड मारत आहे. हा एक, हा आपला तिसरा राऊंड चालू झाला आहे. म्हणजे व्हाईट कलरचे 2 राऊंड आणि पिंक कलरचे 2 राऊंड, असं 4 राऊंड मी गोंड्याला मारत आहे. हा तिसरा राऊंड इथे संपला. आता पुन्हा इकडे यायचं आहे आपल्याला चौथा राऊंड. असे तुम्हाला पाहिजे तेवढं कलर कॉम्बिनेशनचा गोंडा तुम्ही करू शकता. हा आपला चौथा राऊंड तयार होतो. जेणेकरून गोंड्याचा आकार जो आहे तो सेम येईल. मध्ये मध्ये जर जास्त गुंडाळला गेला तर मध्येच गोंडा मोठा साईड दिसते, एक आतमध्ये साईड दिसते. हा एक भाग तयार झाला. असं आता ह्या प्लेन बाजू आणि ही खडबडीत बाजू असं एकत्र घ्यायचे आहे. आता वरती मी पूर्ण पिंक कलरने 4 राऊंड करत आहे. हा इथून आपल्याला गोल गोल गुंडाळत यायचं आहे. हा आपला पहिला राऊंड संपला आहे. असं आता दुसरा राऊंड. हा दुसरा राऊंड संपला. पुन्हा त्याच्यावर हा तिसरा राऊंड. इथे तिसरा. आता पुन्हा इकडे यायचं. हा आपला चौथा राऊंड. जेवढी लोकर जर जाड असेल तर राऊंड कमी घ्यावे लागतात आणि लोकर बारीक असेल तर राऊंड जास्त घ्यावे लागतात. इथे आपला हा चौथा राऊंड संपला आहे. इथे कट करायचे आहे. आता ही बघा इथे खास दिसते आहे. तसेच इकडे देखील आहे. माझी प्लेन बाजू आहे ती या खाचेमध्ये आणि दुसरी या खाचे. तसेच या साईडने देखील असं घट्ट बसवायचं आहे. हे पहा. आणि ही जी लोकर आपण गुंडाळलेली असते ती इथे घट्ट धरायची आहे
आता इथे मी ब्लेड घेतला आहे कटिंगसाठी, ते मधोमध ब्लेडने मी कट करत आहे लोकरीला. या पद्धतीने इथे कलर आपण आतमध्ये वेगळा घातलेला आहे, तो बघा किती सुंदर दिसतो आहे. असं ब्लेडने पूर्ण कट करायचं आहे. इथेही कट केलं आहे आणि इकडची साईड देखील कट केली आहे. आता मध्ये लोकर घालायची आहे आणि आपल्याला इथे लोकरीने गाठ मारायची आहे. इथे घट्ट 2 ते 3 वेळा गाठ मारायची आहे. या पद्धतीने आणि हे जे साचा आहे तो काढायचा आहे. गोल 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 फिरवायचा आहे आणि बाहेर आलेले लोक कट करायचे. असा आपला सुंदर गोंडा तयार होतो. हे पहा. आणि जर एकाच कलरने करायचा असेल तर तो असा दिसेल. हा एकाच कलरचा आहे, हा आपण डबल कलरचा केला. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. थँक्यू.